चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रीहरिविजय ग्रंथ अध्याय 12वा गोवर्धनाची पूजा, इंद्राचे गर्भहरण, व्योमासूर दैत्याची फजिती. राधे कृष्ण. श्री गणेशाय नमः. जय जय यादव कुलदीपका, त्रिभुवन जन हृदय प्रकाशा, अंतकरण चतुष्षष्ट चालका, दारुका यंत्र न्यायशी. आम्ही जग आणि तू जगदीश्वर, नाही द्वैत भेद विकार. तुची नटलाशी चराचर, कनक कटकान्येसी, मित्र आणि रश्मी देख, स्फुल्लिंग आणि दाहक, तैसा तू सर्वात श्रेष्ठ एक. लोह खंड याशी तू, धातू आणि पात्रतंतू आणि वस्त्र, की तरंग आणि नील, तैसा श्रीधर व्यापक तू. मधुसंहारका यादवेंद्रा, मुरहरा श्रीकुच दुर्ग विहारा, कालिया मर्दना गुणसमुद्रा, ब्रह्मानंद येती राया. तुझे चरित्र तुची बोले, यावरी गोकुळी काय वर्तले, ते कृष्ण ब्रह्मानंद सावळे, परब्रह्म सावळे, अवतरले प्रत्यक्ष भक्त काजा. एकादश अध्यायाचे कथन केले. दुर्धर कालिया मर्दन, द्वादश गावे महाअग्न, हरिप्राशुन अक्षयी. प्रातकाळी एके दिनी हरिसमपेऊन नंदराणी, कोमल हस्ते करुणी थापटोनी उठवित. उठी माझी आई, सावळे राजसे कृष्णाबाई, राजीव नेत्रा वदन धुई, वना जाई राजसा. उदयात आला चंडकिरण, ताटी वाढिले देवधन, वना जाई जेवून, गाई घेऊन कान्हया, माया लागवी ते समयी, उठून देई जांभई, मातेने धरला हृदयी, वदन चुंबी प्रीतीने, इंद्रादिका दृष्टीनं पडती चरण, त्याचे यशोदा तसे वदन, कपाळी देखील चंदन, उठी दिधली सर्वांगी, ऐसा पूजिले यादवेंद्र, तैसाची राहुनी अर्चिला बळीभद्र. पावळे पत्के माळा परिकर, दोघा कंठी शोभती, प्रत्यक्ष यशेष नारायण, बाहेर आले जेवून, मुरली वाजविता चहूकडून, गायी गोपन मिळाले, तो गोळी मिळाल्या संख्यात, नंद त्याशी विचार करीत, म्हणती पूजावासाची नाथ, मेघ समस्त त्या हाती, करावा जे महायज्ञ, ते ऐकुनी जगन्मोहन, नंदास पुषे नारायण, हास्यवदन करुनिया, कासा याचा करिता विचार, पूजा सामग्री मिळविली अपार. नंद म्हणे सहस्रनेत्र, प्रतिवर्षी पूजित असो, ते मेघवृष्टी करी धरणी, तेने वाचती सर्व प्राणी, तृण जीवन गायी लागुनी, यथेष्ट अवनी होत असे, अष्टादश धान्य षडस, तेने होती बहुवस, इंद्राहुनी विशेष, श्रेष्ठ नसे दुसरा, पुराण पुरुष गोकुळी अवतरला, तव पाक शासने गर्व केला, अहंपणेची व्यापिला, दंभ अहंकारी करुनिया. 5वे वर्षी वत्सहरण, की गमलोद्भव येऊन, तेने केले गर्भछेदन, रूपे अपार दावुनिया. 6व्या वर्षी कालिया मर्दन, 7व्यात गोवर्धनोद्धरण, सहस्रांचे सरभरण, याचे मशे मांडले. असो नंदाशी म्हणे वज्रभूषण, काय आहे इंद्राधीन, आपल्याला कर्मे करून प्राणी वर्तती संसारी, ज्याचे पूर्वकर्म उत्तम नाही, त्याशी अखंडल करीच काही, विपरीत नव्हे कदाही. ब्रह्मादिका कर्म ते उत्तम कर्मे उत्तम फळ प्राप्त, ते शक्रासी नव्हे विपरीत, आपले सत्कर्म पूर्वकृत, देव सत्य तोची पै, आपले जे दुष्कर्म त्याचेची नाव काळयम, सुख दुःख फळेस परम, कर्म भोगवी, आपण जे केले बीजारोपण, तोची अंकुर येत तर तरुण, तैसे आपापल्या कर्मे करून, जन्म मरण प्राणिया, आपल्याचे पूर्व कर्मे करून, इंद्र आरूढला राज्यासनी, कर्म ब्रह्मादिकां लागुनी, न सुटेची निर्धारे, तरी एक सत्य वचन, पूजा गायी आणि ब्राह्मण, याची सामग्री नेऊन, अर्चा गोवर्धन प्रीतीने, आमच्या गायी तेथे चरती, तरी तो पर्वत पूजावा निश्चिती, बुद्धीचा चालक श्रीपती, मानले चित्ती सर्वांच्या कुटुंबासहित गोळी निघाले, लक्षानुलक्ष गाडे भरिले, नंदराणी तये वेळे, निघे सकळ स्त्रियांसह, वत्सांसमवेत गोभार, त्यांची पंथे जाती समग्र, नंद निघाला सत्वर, करीत गजर वाद्यांचा, पुढे जाती गोभार, मागे गोपाळांसमेत श्रीधर, त्या मागे शकट समग्र, वरी बैसल्या गवळणी, की त्या उतरल्या देवांगना, किंवा आपल्या नागकन्या, तशा त्या खंजरीट नयना, मिरवता जाती उल्हासे, दधी घृत नवनीत, अन्नांचे गाडे भरले समस्त, तो मूर्तिमंत गोवर्धन दिसत, कृष्ण दावित सर्वांशी, सकाळशी गोवर्धन पूजिला, अन्नांचा पर्वत पुढे केला, आपल्या हाते ते वेळा गोवर्धन सेवित असे, विशाळ पुरुष बैसला, गवळ्या विस्मय वाटला, कोणाशी न कळे हरिलीला, आपणाची नटला स्वरूप ते, सर्वांशी म्हणे मनमोहना, पहा केसा जेवी गोवर्धना, तुम्ही उगेची अन्य जाळून व्यर्थ यज्ञ करिता, या उपरी गायीची पूजा करीती, सकळ जन भोजने सारती, सुगंध चंदन चर्चिती, गवळी एकमेकांते करती, किंचित उरला दीनमनी, मग बोली चक्रपाणी, आला गोवर्धनाची प्रदक्षिणा करूनी, मग गोकुळात चलावे, सिद्ध झाले सकळ जन, शकटावरी आरोहण करून, गोपाळ गायी आदी करून, करती प्रदक्षिणा समग्र, कृष्णाध्यायाशी मध्ये वेष्टून, गोप करिता ती कीर्तन, तो उत्साह देखून, मनी शोभला सहस्राक्ष, प्रळय मेघांच्या तोडिल्या शृंखला, तयाशी आज्ञा देत ते वेळा, म्हणून या वर्षुनिया चंडशिळा, सर्व ही मारा वज्रवासी, गवळी माजले समस्त, मजन लेखिती उन्मत्त, करावा समस्तांचा घात, कृष्ण समवेत आताची, तामस गुणे इंद्रवेष्टीला, हरीचा प्रताप नेमियाला, असांभ्य
मेघ ओळला एकाएकी चौकडे हस्तशुंड ऐस धारा नवीन होणी सुटल्या शहरावरा त्यात वर्ष लागल्या चंडधारा पडते आणि वारा सौदामिनी चौकडून पूर चालले तुंबळ बुडाले नदीचे कोठे गोकुळ जसे समुद्रात पडले ढेकुळ मग ते कोठे पाहावे थरथरा कापती सर्व जन गारा समस्तकावर येऊन पडती येऊन गवळणी बाळांशी पोटे धरून आक्रंदते ते धबा कडकडून वर्षतील ते चपला महाप्रळय गोळ्या ओढला मग दिन वदनी ते वेळा धावा मांडीला सकळूनी आक्रोश एक फोडती हाका हे दीनबंधू वैकुंठ पालका हे अनाथनाथा जगदुद्धारका बिद्रे आपली संभाळी इंद्र मांडीला प्रळय फार तू जरी न धावशी स्वीकर धर तुझे कृपेचा निकेतन थोर करुणी आम्हा रक्षिका कोठे धाव नाही लपाव्या धाव धाव भक्त कैवारी गाईच्या कासे रखोनिया वसे लपती पोटांतळी नंद यशोदा गोळीनी सवेग वरी टाकून आपली अंग तळी आच्छते श्रीरंग रक्षिती भंग जगद्गुरु अनंत ब्रह्मांडीचे पांघरून जो माया चक्र चालक निरंजन त्याशी निजांखाली घालून गवळीनी झाकती यशोदा करी रुदना कैसे वाचवू जगज्जीवना मग तू वैकुंठीच राणा काय करता झाला जो इंद्राचा इंद्र तत्वता जो हरविंधीशी निर्माण करता जो प्रळय काळीचा शास्ता तो गवळी या नावे म्हणत असे निज भक्त कैवारे ते वेळा धावून गोवर्धन उचललेला गोळी यांशी म्हणे सावळा तळिया रे सर्व ही गोवर्धनाखाली समग्र आले नरनारी गोभर पर्वत वृंदावला थोर जीव समग्र झाकले अद्भुत हरीचे करणी जीवनावरी धरिली धरणी शेष कुर्माधिकान लागून चक्रपाणी आधार उभविला ब्रह्मांडाचा डेरा स्तंभ नदीची अंबारा उडगुन मित्र रोहिणी वरा वायू चक्री चालवी भू आप अनल अनिल निराळ यांची परस्परे वैर केवळ ती मित्रत्वे वर्तित सकळ श्रीघन निळ प्रतापे सप्तावरण हे ब्रह्मांड माझी साठवले सकळ पिंड ऐसा ब्रह्मांड भारी उदंड रची प्रचंड माया याची द्वादश गावे अग्नी गिळीला महाविखार कालिया मर्दिला पुतना शोषिली अवलीला तेने उचलला गोवर्धनाखाली सकळ लोक निवांत राहिले पावले सुख मग 12 वर्षे अग्निगिरीला महाविखार कालिया मर्दिला पुतना शोषिली अवलीला तेने उचलला गोवर्धनाखाली सगळं लोक निवांत राहिले पावले सुख मग तो निजजन प्राणरक्षण वचन काया बोलिला म्हणे भारभूत मज झाला अवघे मिळवणी पर्वत उचला तव धाविन्याला गोळी यांचा मेळा स्थळीच उचलती मग पुस्तके उचलवणी देती एक डागा मुसळे उभारती मध्ये 7 वर्षांची मूर्ती अगाध कीर्ती जयाची गवळी बळे बहु उचलिती स्वेदपूर सर्वांगी जाती कष्टे श्वासोश्वास टाकीती हर्ष बोलती देधवा आम्ही उचलली चंड प्रवर्ता तुवा करंगोळी लाविली वृथा आम्ही कासावीस समस्त होता तू हासतोसी गदगदा तुझी घाई जणू आम्ही बनमाळी लटकीच लाविला का करंगळी लटकीच लाविली तू करंगोळी चोरी करून आळी आम्हावरी घालेशी शिदोऱ्या आमच्या तोरुणी खाशी पर्वत उचल्या गावी तोशी नवनीताचे गोळे तुशी गिरीशी आता का होशी माघारा बसे वळव्या धाडीशी आम्हा मागे शिदुरा भक्षीशी पुरुषोत्तमा व्यर्थ करंगोळी मेघ श्यामा कासयात वालाविली मग बोली वनमाळी मी काढू काय अंगोळी महिमा नेनोनी गोळी काढी काढी म्हणती आता दाखवाव्या चमत्कार अंगोळी झिलविली अनुमात्र चौथो पर्वत समग्र एकाएकी करकरेला दडपताची गोवर्धन हा कफोडी गवळी जन हरी उचली वेगे करून आम्ही दिन तुझे पै पर्वत उचली दयाळा भक्त वरदायका तन्माल निळा ब्रह्मानंदा अति निर्मळा उचली ये वेळा पर्वत अद्भुत नकळे तुझी करणी लिहिता न पुरे मेदिनी वयस शास्त्री पुराणी नवजाय कीर्ती वर्णिता आम्ही म्हणून नंदाचा किशोर परिकरणे ब्रह्मांड ऊन थोर तू जगदात्मा निर्विकार प्रत्यया आलाशी आम्हा ते 12 गावे गेलेला मुख आम्ही नेनो म्हणून इंद्रादी देव समस्त गण अज्ञाधारक तुझी पै ऐसे वदती गवळी जन ऐकुनी संतोषे पद्माक्षी रमण सव्य करांगोली करून गोवर्धन उचलला उचलोनी दिधली अंगुळी कृष्ण म्हणे तुम्ही राहावे सकळी अवघीची पैसुनी भुतळी ऊर्ध्ववदने विलोकवे सहस्रशीर्षाची शक्ती प्रणाय वाटे क्षिती धरा त्याची रीती क्षितिक्षर धरिला की पूर्वी निरोध नंदन कर्तव्य धृणी आणि द्रोण वज्रभूषणतेची रीती जाण नगोत्पन्न धरल्याचे की अंडज प्रभू सुधारस घटनेता क्लेशन मानिच तत्पता की लीला कमळ हाती धरिता खेद चित्त न वाटे तो सप्त धातून विरहित जो 7 वर्षी जगन्नाथ तो 7 दिन 7 रात्रपर्यंत उभा तिष्ठित भक्त काजा मूर्ती पाहत हा दिसे लहान पुरुषार्थे भरले त्रिभुवन चिमणाच दिसे चंड किरण परिप्रभा पूर्ण चराचरी घटी जन्माला अगस्ती पाहता धाकुटी दिसे आकुटी परी आचमान करून अंपापती हृदया माझी साठविला वामन रूप चिमणे भासले परिधनुपाद ब्रह्मांड केले तेवी नंदात मजे आजी केले गोवर्धन उचलून असो अद्भुत प्रताप देखुनी अश्रुभाती गवळीने श्रेंती ऊर्ध्ववदने करून कृष्णवदन विलोकिती अद्भुत प्रताप देखून यशोदा आली धावून कंठी मिठी घालून कृष्णवदन पाहत असे बारे तुझ भरून वळून या सांडीनं माझी आता माझी काया मी तुझी म्हणवी तसे माया लाज वाटे सर्वेशा तू माझे जनकचैनी मी उद्धरले तुझे गुणी अश्रू वाहती नंदाचे नैनी म्हणे त्रिभुवनी धन्य मी यशोदा आणि रोहिणी मुलून उतरती हरिवरून सकळ गोपिका लागती चरणी धन्य करणे दाविली आपल्या कुरळ केशवरून झाडिता
श्रीहरीचे चरण एकी चरणी बाळ ठेवून आसवे पाय धुतले पै. असो 7 दिवस खंडती जलदशिला वृष्टी करीती मनी भावित निर्जरपती गवळी निश्चिती सर्व मेले. अमरेंद्र म्हणे मेघांते पुरे करारे आता वृष्टीते तत्काळ उघडले तेथे शुद्ध झाले न भूमंडळ. की गुरुकृपे प्रकटता ज्ञान तेव्हाची अज्ञान जाई निरसोन तैसाची उगवला सहस्र किरण गवळीजन सुखावती. सकाळशी म्हणे केट भारी निघा आता वेगे बाहेरी शरण लागता ते अवसरी वज्रजन सर्व निघाले. खाली ठेवून गोवर्धन सकाळची भेटे जगजीवन गवळी सद्गत प्रेमे करून म्हणती ब्रह्मांड ब्रह्म हेची खरे. श्रीकृष्णाची स्तुती करीत गोकुळ आले जन समस्त व गोकुळ तैसेची संचले स्वस्त नाही विपरीत कोठे. विमानी पाहे पुरंदर तो गोकुळ गजबजले समग्र गाई गोपाळ सर्वत्र ती आनंदी क्रीडती. आपण जे अपाये केले ते सर्वही व्यर्थ गेले जैसे उदकाते घुसळिले तक्र ना नवनीत काहीच. मनी विचारी वज्रधर म्हणे श्रीकृष्ण पूर्ण ब्रह्मावतार पडले मजपासून नंतर जगद्गुरु शोभविला. असंख्य ब्रह्मांडे असंख्य चक्र शमे निर्मिल मायाचक्र तो शोभला जगदुद्धार. कैसा विचार करू आता ज्या श्रीहरीचे म्याप करावे पूजन त्यावरी उचलून घातले पाशानं बुडवलं अभिमान धरून. आता शरण जाईन तया ते दिव्य सुमने पूजिजे गोपाळा त्यावरी सोडल्या प्रलयचा पळा तनुमंथनेशी यावेळा शरण घरी जाईन. अहंकारे बहु माजलो चित्त स्वरूपी अंतरलो विपरीत ज्ञानी उन्मत्त झालो विसरलो जगदात्म्या. दिसती नानाविनी विकार भेद तेने अंतरला ब्रह्मानंद हृदय ठसावे ना बोध न लागे वेद पायी. वित्त आशा न सोडी चित्त योगी योशी तान संगे सदा उन्मत्त. हा खेद काही न वाटे मनात तरी अनंत अंतरला. जैसे का पिशाच श्वास तेथे चित्त गेले भ्रमून न धरी क्षमा दया मौन द्वेषे करून वेष्टिले. धरता योग्य अयोग्यता अभिमान सत्संग नावडे मनांतून चित्त कुठे कुत्रक घेऊन हरी चरण अंतरले. चित्त न बैसे सदा भक्ती कैशी दीक्षा उपरती विरक्ती ऐसा अनुतापे अमरपती सद्गत चित्ती झाला. ब्रह्मा ऋषी भृगु देवगण नारद तुंबर मृदगण संगे घेऊन शची रमण चालला शरण श्रीकृष्णा. अष्टवसु अष्टनायिका किन्नर गंधर्व गाती देखा वाजत गाद्यांचा धडाका चतुर्विध प्रकारे. झाली विमानांची दाटी वज्रा समीप उतरे भूतळ वटी तो गायी चारित जगशेठी गोपाळा समवेत आनंदे. देखून या पुराण पुरुषा कनकदंड पडे जैसा साष्टांग पृथ्वीवरी तैसा इंद्रे घातला नमस्कार. इंद्र आला कृष्णाशी शरण पहावे या धावती गोकुळे जन म्हणती हे पूर्ण ब्रह्म सनातन नेनू आम्ही काहीच. रत्नजडित मुकुटे इंद्राचा पाही रुळते श्रीकृष्णाचे पायी मग हरी बोले ते समयी उठे उठे त्रिदशेश्वरा. व्यर्थ पेटलाशी अभिमाना काय तू सची रमणा तिजली आठवण देतली जाना सावधे येथून वर्तावे. स्वरूपी होऊन सावधान करावे स्वच्छ कार्य संपूर्ण क्रोध कृष्णांवरी चढवून साधे जन पळावे. संतासन करावा बाण मागभंग हरिभजनी झिजवावे अंग सांडून या सकल कुळमार्ग सन्मार्गीचे करतावे. ऋषीचे आशीर्वाद घ्यावे वर्म कोणाचे न बोलावे विश्व हे अवघे पहावे आत्मरूपी केवळ. सत्संग धरावा दाधी न एका विदुर्जनांची बुद्धी काम कृताधिक बाधी दंबवावे निज पराक्रमे. मी झालो सज्ञान हा न धरावा अभिमान विनोदेही परक्षळन न करावे कधीही. शमदमादी साधने दृढ करावी साधनाकाने जन जाती जे आड वाटेने सुमार्ग त्यांचे जावीचे. शमिक जाऊनी संसार सांडावा विषय वारील वार असावी गुरुचरणी सादर चित्त सदा ठेवूनी ऐसे एकटाचे श्रीधर उभा राहुनी अमरेंद्र स्तवन करिता पार सकल देवांसमेत हे अनंत कोटी अनंत ब्रह्मांड पालका हे विश्वकारणा विश्वरक्षका हे देवादिदेवा जगन्नायका मायातीता गम्या तू क्षीरसागर विलासी अवतरलाशी यादववंशी ब्रह्मानंद विनाशी कर्माशी वेगळा तू अवतरलाशी ज्याचे सदनी धन्य तो नंद आणि यशोदाजन्नी आम्हाला चक्रपाणी अवतार तुवा धरी येला. चहुमुखी स्तवी ब्रह्मवेद पंचमुखी वर्णी सदाशिव बृहस्पती नारदादी ऋषी स्वर्व अपार स्तोत्रे करिता ती चक्रे कामधेनु अन्विली ते वेळे खाली कृष्णाशी बैसविले. पूर्ण ब्रह्मगण सावळे सत्य ऋषी मूर्ती कामधेनुच्या धारा श्री हरिवरी सुटल्या सुरा. गोविंद नामाचा घोष अंबर आगाजविला सुरभरी गोविंदा गोविंदा हे नाम सकळ नामा माझी उत्तम देव बहुत संभ्रम या नामाचा करिता ती कल्पपर्यंत प्रयागवासी मख अयुत मेरू सम सुवर्ण राशी पुण्य आचरता गोविंद नामाशी तरी तुलना नाही सर्वदा. ऋषी वेद खुशे गर्जती किन्नर गंधर्व आनंदे गाती अष्टनायिका नृत्य करते प्रेम डुलती भक्तिजन दुग्ध अभिषेकी ते वेळे पाहता सकाळचे नेत्र निवाले धन्य धन्य त्याचे झाले हरिमुख पाहिले जयांनी उदार सुहासे मुख चांगले वरी दुग्धाभिषेक केले शोभले जैसे इंद्रनापरी घातले काश्मीराचे कवच पै की मित्रतनयीवरी लोटे जैसी जन्हुकुमारी दुग्धाभिषेक ते अवसरी पुतनारी जैसा दिसे. मंदाकिनीचे उदक त्वरित घेऊन यायला आरावत शुद्धदकी स्नानंशित इंद्र घालित निज करे जे पूर्ण ब्रह्म निर्मळ त्याचे अंगी कैसा मळ. परिभक्तीने भुलला गोपाळ साकारला म्हणून या दिव्य अलंकार दिव्य वस्त्री हरिषे वाहिली तेव्हा चक्रे अर्चुनिया षोडोपचारे रमावर तो शिविला. ऐसा करून या सोहळा प्रदक्षिणा घालीत घननिळा इंद्र आज्ञा मागून ते वेळा जाता झाला निजपदा. हे गोवर्धन धरण ऐकता हरे सकळ संकट दुःख वार्ता ब्रह्मानंद पदये हाता श्रवण करिता भावार्थे. असो गोकुळी झाला आनंद उत्साह करती परमानंद विलोकित गोविंद बदना रविंद
तृप्ती नव्हे कोणाते, असो एके दिवशी मुरारी, गायी चारिती मना तेरी, तू बरतली एक नवल परी, ते चतुरी परिसिजे. मायासुराचा एक पुत्र, त्याचे नाव व्योमासुर, तो दुरात्मा निर्दय क्रूर, कंसासुर धाडित्या. व्योमासुरासी म्हणे ते अवसरी, थोर झाला आमचा वैरी, गायी चराव्या यमुना तेरी, नित्य काळ येतसे. तरी तू वासत्वर जाऊनी, वधावा तो प्रयत्न करूनी, तेने वचन शिरी वंदोनी, वृंदावना पातला. तेने गोपाळ रूप धरून, मिळाला कृष्ण सददासांत येऊन, जैसा दांभिक आचार दाऊनी, मैंदन माना मोडित, की कडू वृंदावन जैसे, वरी वरी शोभिवंत दिसे, की बिडालक शांत बैसे, मूषका लागी जपतची. असुर हरीस म्हणे ते समयी, गोप वाटून दो ठाई, वाघ मेंढी लवलाही, खेळू म्हणे कृष्णा ते. आपण वाघ झाला ते वेळी, गोपाळांशी घेऊन पळे, पर्वती घोरविवर कोरिले, त्यात गोपाळ कोंडीपै. परम कपटी दुराचार, गोप एक एक नेले समग्र, गायी वसांची ही भार, कोंडी विवरी दुरात्मा. गायी गोवळे नेले समस्त, एकलाशी राहिला रमानाथ, तो तस चहूकडे विलोकित, मन विपरीत केले येणे पै. या भक्तांकारणे चक्रपाणी, चहूकडे हिंडे रानोराणी, महापर्वतदारी ते क्षणी, मोक्षदानी पाहतसे. मग मुरली स्वरे वनमाळी, गायी पासारित ते वेळी, गंगे जान्हवी भीमरथी सकळी, या वेगे वेगी धावून या. धावगे तुंगभद्रे वैतरणी, वेणी पिनाकी पयोष्णी, नर्मदे सरस्वती यमुने कृष्णे वेणी, गोदे मंदाकिनी या वेगे. रेवा तापी भोगावती, प्रवरे चंद्रभागे पूर्णावती, कावेरी प्रचिती सावित्री सती, या गे वेगे सत्वर. सुवर्णमुखी ताम्रपर्णी, क्रतुमाले शिशुपाले पियोष्णी, तुंगभद्रे सुवर्णदुकेक्षिणी, धावा आता सत्वर. तव त्या पर्वताचे अंतरी, गायी आकृंते एकसरी, धावे धावे का मुरारी, सोडवी झळकरी येथून या. मुरली स्वरे गोपाळा आवळे तसे, सावळा यारे यारे म्हणे सकळा, मांडूकाला आताची, वडजा सुदाम्या, वाकड्या दोंदिल्या, सुंदर्या रोकड्या, वाल्या कोल्या बोबड्या, वेड्या बागड्या सवंगडे तुम्ही, खुजा मोठ्या रुडक्या कान्या, चपळ चपळा वेध कारण्या. प्रेमळ चतुर सगुण ज्ञान्या, प्राणसखी हो या वेगी. तो पर्वतांतरी गोपाळ, आक्रंदती करती कोण्याळ, श्रीकृष्ण नाम ते वेल्हाळ, घेऊनी पाहती एकदाची. धावा आनंद कंदा गोविंदा, हे कमल पत्राक्षा उदरा मुकुंदा, सगुण निर्गुण ब्रह्मानंदा, स्वानंद बोधा आदव्या. कोंडिलो संसार पर्वती, पडलो जन्म मरण विषयांवरती, सापडलो अहंकार दैत्याच्या हाती, म्हणून पाहतो कृष्णात ते. मग तो कृष्ण भक्त कैवारी, श्रीधर मुखावाटे काढून चक्र, पर्वत फोडिला सत्वर गोपवत्से सोडविली, तव प्रळय हाक देऊन, व्योमासर धावे तक्षणी, अतिविशाळ मुख पसरुनी, ग्रासीन म्हणे हरिते. परमपुरुषी भक्त वसले चक्रे कंठिन्याळ छेदिले व्योमपंथे, उडविले व्योमासुराची शिरपै. ऐसा करून पुरुषार्थ गायी गोपाळांसमेत पूर्वस्थळ आले समस्त, काला करती ते वेळी, कळला कंसाशी समाचार, व्योमासुर पावला परत्र, दगदगले कंसाचे अंतर, म्हणते विचार केसा करू. तव 11 सहस्र दैत्य उभे होते अचारी उन्मत्त, त्यांचही कंस तेव्हा सांगत जारे, धावता वृंदावना. एक गोरा एक सावळा, दोघा धरून या ना वेळा, ऐसे एकता दैत्य मेळा, वेगी चालला वनाते. पिशाचे वत धावती ते वेळा, गोपाळांभोवते वेळा घातला, पुसती वेळ राम सावळा, कुठे आहेत सांगा रे. ऐसे ऐकून ते अवसरी, भयभीत गोपांतरी, म्हणते कृष्ण लपे सत्वरी, घुंगडी तुझवरी घालितो, तुझला हे धरून नेती, आम्ही जावे गोकुळाप्रती. हरी म्हणे हे का रे, हरी म्हणे अरे काही चिंती भिवू नका सर्वथा. मग श्रीकृष्ण म्हणे त्यात कोण्या पुरुषे धाडिले तुम्हा ते, म्हणती कंसे उभयता ते धरू तुम्हाशी पाठविले. ऐसे ऐकून ते वेळे गदगद हसिले गोपाळे, म्हणे कंसे मूर्खत्व केले, इतुके पाठविले कासाया. आम्हा दोघांशी दोघे जण नेतविले कडेवर घेऊन, व्यर्थ आले ती इतुके धावून, जा परतुनी सर्वही, दोघे जण येथे राहावे, आम्ही जेवून येतो तयांसवे. ऐसे बोलता केशवे ते मानले तयांशी, म्हणती कंस मूर्ख साचार, काय व्यर्थ पाठविले 11 सहस्र. मग दोघांशी ठेवून समग्र मथुरापंथी उतरले. ऐसा क्षण एक झाल्यावरी, विचार करते वेळ रामुनारी, म्हणती या दोघांशी अवसरी, पूजा बरवी समर्पावी, जन्मपर्यंत न विसरती, ऐसी पूजा करावी निवृत्ती. तर ते दोघे हरीश म्हणती, त्वरित गती चला आता, जरी तुम्ही नाही आले क्षणी, तरी नेऊ दोघां सुचलोनी. ऐसे एकदाची करणी, शिशावतार क्षोभला, बळीभद्रे आपले हाते करून, दोघांचे केले बहुत तोडण, बहुते गवळे मिळून डागांखाली मारिती. दोघे काकुळती करती बहुवस, आम्ही न येऊ म्हणती सोडा आम्हास, बहुत झालो कासा विस, सोडा ऋषिकेश म्हणे तया. श्रीकृष्ण म्हणे दोघांशी, जाऊ सांगा कंसापाशी, जीवनदान दिले आम्हाशी बळीरामा आणि श्रीकृष्णाने. दोघे मथुरापंथी पळती, असंख्यात गोपाळ पाठी लागती, वाटे अडखळून पडती. मग राम वारीत गोपाळा, दोघांचे अंग झाले चूर, जवळी केले मथुरापूर. पुढे जात होते 11 सहस्र, मागे परतोनी पाहती, तव कुंथचेही दोघे येती, समस्त पुस्ती तयांटती, कार्य आले तर रिक्त हस्ती, राम श्रीपती कोठे दिसेना. तव बोलती दोघे जण, आम्हाशी तिन्ही घातले भोजन, जन्मवरी हे अन्न नाही जाना जेविलो, तडस भरून येती तिडका, मोदक बहु चारिले देखा, जेविता आमचा आवांका, गलित झाला
ते धवा. आम्ही भूत आलो काकुळती, पुरे म्हणू तरी न सोडती, अवघेचे आग्रह करीती. घ्या घ्या म्हणून एकदा बळीभद्रेची स्वहस्ते, बहुत वाढिले आम्हा ते, पुरे पुरे म्हणता नंद सुते, तरी कदा सोडीस ना. साबळा उगाची पाहत होता, तो जरी वाढावे आवडता, मग आमचा अंत न उरता, तेने पुरे म्हणता राहाविले. त्याही आम्हाशी जैसे जेऊ घालावे, मग त्यांची कैसे धरावे, ऐसे एकताची आघवे. 11 सहर्ष बोलती, परमनिशी देते जाती, अन्ना कारणे लाळ घुटती, म्हणती सांगा रे त्वरित गती. भोजन देती आम्हा काय, अन्न त्याजती आहे की नाही, सांगा आम्ही जातो लवलावे. तव ते दोघे तये समयी, बोलती काय ऐकते, म्हणते अन्न कदा नरसरे, तुम्हाशी पुरवणी तुमच्याच पित्रांच उरे, तुमच्या देवांचे पोट भरे. जा माघारी आताची, आता यावे तुमची सांगती, तरी आणि आग्रह करती, जुनी ओळख काढती, मग न सोडती आम्हा ते. एक भोजने झाले अजीर्ण, दुसरे त्यावरी होय प्राणक्रमण, ऐसे एकता अवघे जन, आले सत्वर हरिजवळी. देखला दैत्या भार सकळ, भयभीत झाले गोपाळ, म्हणती कृष्णे अनर्थ प्रबळ, येथे आता मांडिला. हरी म्हणे सखे हो ऐक, काळत्रयी भिवू नका, पाठीशी मी असता शंका, धरू नका मनात. ऐसे बोलिनी जगन्नाथे, मग विलोकिले ऊर्ध्वपंते, तव अकस्मात गंधर्व तेथे 11 सहस्र उतरले. त्यात मुख्य गंधर्व चित्रसेन, तेने वंदिला जगद्भूषण, पुढे ठाकला कर जोडण, म्हणे आज्ञा द्यावी मज. श्रीकृष्ण म्हणे सकळा, या देशांशी भोजन घाला, तव गंधर्व धावले ते वेळा, प्रळय मांडिला दैत्यांशी. गंधर्व तुळती नाक कान हस्त पाय टाकीती मोडून, कितीकांच्या ग्रीवा पिळून, गत प्राण ते केले, जयांचे का उरले प्राण, तीही समर्पुनी नासिका कर्ण. मथुरे माझी आले पळून, शंख करती एकदा, वाहते रक्ताचे पुर, हडबडिले मथुरा नगर. लोक घाबरले समग्र, चावळती तेव्हा भलतेची, म्हणती आणारे वेगे घोडे, त्यावरी सत्वर जुंपा गाडे, मांजरे आणि माकडे, रथी जुंपा सत्वर. उचला उखळे झड करी, चुली बांधा घोड्यावळी, कोथळ्या आणि आडविहिरी, घेऊनी शिरी सलारे, नेसा वेगी दृढ मुसळे, डोईस गुंडाळा पाळे, चाटूस आणि चोपाळे, पांघरुण्या पळा वेगी. म्हैस बांधा वासरांवरी, गाई बांधा कुत्र्यांवरी, नेसती वसने झड करी, सांडूनिया पळारे. स्त्रियांशी म्हणती त्याची शनी, ओटीस घ्या हो केर सुनी, पळा सत्वर येथुनी, नासिक कर्ण संभाळा. असो लोक झाले भयभीत, गंधर्व परतले समस्त, श्रीकृष्णाशी वंदुनी तुरत, आज्ञा मागती जाव्या, म्हणती जय जय पुराण पुरुषोत्तमा, अजित मेघ श्यामा, सच्चिदानंदा पूर्ण ब्रह्मा, न कळे सीमा वेदांशी, तुझी सूत्रधारी सत्य होसी, आम्हा बाहुल्यांची नाचविशी, इंद्र विधी सकळ ऋषिकेशी, शरण चरणांशी पै आले. ऐसे स्तवनी पुतना पुराण हरणा, गंधर्व गेली निज स्थाना, असो इकडे घायाळ कंस सदना, बरळ तिची पळताती, म्हणे कंस राज्य बुडाले, तुमचे मरण जवळी आले, चित्त कंसाचे धावरले, धगधगले हृदयांत, कंसाची सांगती घायाळ ते दोघे प्रताप सूर्य केवळ, नखाग्रिखा ब्रह्मांड गोळ, चालवी ती क्षणमात्रे. एक सावळा एक गौर, दोन्ही परब्रह्म निर्विकार, ते मनुष्य वेशे निर्धार, शेष विष्णू अवतरले. कंस टाकी श्वासोश्वास, आता काय करणे दयास, असो गोकुळी नंदास. श्रुत झाले ते धवा, की 11 सहस्र वीर येऊनी, गेले रामकृष्णाशी घेऊनी. नंद गोवळी यशोदा रोहिणी, धावती वनी आक्रंदत, यशोदा पेटी वक्षस्थळ, नंद वाटेशी पडे विखळ, तव अकस्मात तमाल नील, गायी घेऊनी परतला, पुढे गायीची येती भार, मागे हलधर आणि श्रीधर, बहुते गोप करती गजर, नाना वाद्यांचे ते धवा, ते देखून यशोदानंद हृदयाचा उचंबळला आनंद, ते समयी जो झाला ब्रह्मानंद, तो कवन वर्णू शके पै. मंद्र आला इंद्रावर, नंदे समारंभ केला थोर, मिळवून या धरामर, दानी अपार दिली. उत्तम श्री हरिविजय ग्रंथ, हाची जाणी जे शेषाद्री पर्वत, श्री व्यंकटेश श्री भूसहित, परब्रह्म वसे तेथे, श्रवणी आवडे विशेष, भावार्थ हाची अश्विन मास, सुप्रेम हे विजयादशमीस, भक्त येती धावून या. विजयादशमी विजय दिवस, हरिविजय पाहता सावकाश, शेषाद्री वासितो रमाविलास, निज दासा ते रक्षितसे. ब्रह्मानंद कृपापूर्ण, तेची निर्मळ निकेतन, जेथे न लगे द्वैत वात कृष्ण, श्रीधर अभंग सेवितसे. इति श्री हरिविजय ग्रंथ, संमत हरिवंश भागवत, संत श्रोते परिसुत, 12 अध्याय गुढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. राधे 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 कृष्ण.